नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत मोहरी आंबटकरची पडवूया. मोहरीची बारीक साईज तुकडे कापून घेऊ का आणि त्यानंतर ते बरेकन धुवून मीठ, मिरसांगे पिठं आणि हळदी पिठे लावून अर्धा तास मॅरिनेशन दवर का. मोहरी आंबटकरच्या जायशील सामान पळवूया. मोहरी आंबटकरच्या काम जाय 1 होड कांदो बारीक शिंदून घेऊ का, 4-5 सुकी मिरसांग, 1 वाटी सोय, 1 लहान चमचो मेथी, थोडेसे आमसाण, 1 चमचो कोथिंबीर, अर्ध चमचो हळदी पिठो, तेल आणि रुचीक मीठ. सगळ्यात पहिले एक फळणा आयदनात थोडेसे तेल हुनकन घेऊ का. तेल हुन जाल की तातूत मेथी जराशी तांबडी जातपर्यंत भाजून घेऊ का. मेथी तांबडी जाल की ते सेपरेट एक प्लेटात काढ घेऊ का. आणि त्याच तेलात कोथिंबीर जराशी तांबडी जातपर्यंत भाजून घेऊ का. कोथिंबीर बी तांबडी झाली की ते सेपरेट एक प्लेटात काढ घेऊ का. आणि त्याच तेलात सुकी मिरसांग जराशी हुन जातपर्यंत भाजून घेऊ का. आमटाच मसाला वाटून घेऊया. त्याच खातीर मिक्सर आयदनात सोय घाल का, भाजून दवरील कोथिंबीर घाल का, हळदी पीठ घाल का, आमसाण घाल का आणि सुकी मिरसांग घाल का. हे सगळे थोडेसे उदक घालून गंध मसाला वाटून घेऊ का. आमटा मसाला रेडी असा. आता ह्या मसाल्यात लास्टाक भाजून दवरील मेथी घाल का आणि ती बी जराशी गंध जाऊन पिठ जातपर्यंत मिक्सरा वाटून घेऊ का. आम्ही हांगा माते मडके थे आंबट केला. हे माते मडकी ना जाल्यार खंयचे नॉनस्टिक पॅन कायलीत केल्या बी जाता. माते मडकी यूज करचे वेळार पहिली तातूंत तेल घाल का, कांदे घाल का आणि ताजे नंतर ती गॅसार दवर का. माते मडकी केन्ना खाली हुन करचे ना. कांदो बेगी शिजच्याक थोडेसे मीठ घालून घेऊ का आणि कांदो बरो तांबडो जातपर्यंत परतून घेऊ का. कांदो तांबडो जाल की तातूंत मॅरिनेट करून दवरिली मोहरे तुकडे घाल का आणि त्या बी जराशी तेला भितर परतून घेऊ का. 1-2 मिनिट परतून जाल की तातूंत थोडेसे उदक घाल का आणि वयल्यान धाकणी धापून तुकडे शिजतपर्यंत लो फ्लेमाचेर मासली शिजवून घेऊ का. मासली शिजिल की तातूंत वाटून दवरील मसाला घाल का. आंबट खूप दाट जाल्यार तातूंत थोडे उदक घालून घेऊन दाटसाण पडून ऍडजस्ट करून घेऊ का. कांदो भाजतना आणि मासली मॅरिनेशना दवरील तेन्ना मीठ घाली उरता म्हण मसाल्या कितले म्हण जाय पडून मीठ घालून घेऊ का. गरम मसाला नाशी मोहरे आंबट रेडी असा. तुम्ही बी हे मोहरे आंबट घरात ट्राय करा. कश लागले म्हणून कमेंट करून कळया. आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.